आणि म्हणूनच सर्दी, खोकला, कफ, ताप, अंगदुखी असं काही होऊ नये असं वाटत असेल किंवा तुम्हाला झाली असेल तर हा घरगुती काढा करून प्या. नक्कीच तुम्हाला 100% याच्यामध्ये आराम मिळतो. घरातील 4 पदार्थ आपण यासाठी वापरणार आहोत. स्वयंपाकघरात सहज उपलब्ध होतील असेच पदार्थ आहेत. कुठे बाहेर जाण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आणि म्हणूनच ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेण्या अगोदर किंवा घेत असताना त्याचबरोबर ही सुद्धा ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता. आयुर्वेदामध्ये जी ताकद आहे ती अत्यंत प्रभावी असते आणि म्हणून हा काढा नक्कीच सर्वांनी बनवा. सर्दी, खोकला, ताप, कणकण त्वरित 2 दिवसामध्ये तुम्हाला चांगला याचा फरक पडेल. दिवसातून 2 वेळा तुम्हाला घ्यावा लागणार आहे. कसा बनवायचा ते आपण बघूया. एका व्यक्तीसाठीचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. 1 ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवायचं आणि पाणी उकळता उकळता मी तुम्हाला 4 पदार्थांची ओळख करून देईल. त्यांचं प्रमाण देखील सांगेल. त्याप्रमाणे तुम्ही काढा बनवायचा आहे. सुरुवातीची आहे काळी मिरी, अँटी इन्फ्लेमेटरी आहे आणि याच्यामध्ये तुमच्या घशात जर संसर्ग असेल, कफ जाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही काळी मिरी आपण घेणार आहोत. आता काळी मिरी जी आहे ती प्रकृतीने उष्ण असते आणि म्हणून उष्णतेचा त्रास असणाऱ्या लोकांनी कमी घ्यायची. साधारण योग्य जे प्रमाण आहे ते 3 मी तुम्हाला या ठिकाणी काळी मिरी सांगणार आहे. दुसरा आहे लवंग, म्हणजे क्लोज इंग्लिशमध्ये याला म्हणतात. यात देखील अँटीबॅक्टेरियल गुण भरपूर प्रमाणामध्ये आहे. घशाचे इन्फेक्शन असेल किंवा तुम्हाला दाह असेल किंवा तुमचं डोकं दुखत असेल त्यामध्ये अत्यंत उपयोगी लवंग ही असते. सर्दी खोकल्यामध्ये उपयोगी ही लवंग असते. कफ जाळण्यामध्ये देखील अत्यंत महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच गरम जरी असली तरी सध्या गरजेचे आहे हिवाळ्यामध्ये आणि म्हणून एका व्यक्तीसाठी 2 लवंग आपण या ठिकाणी घ्यायचे आहेत. बघा मित्रांनो, हे 2 पदार्थ अत्यंत प्रभावी असतात कफ जाळण्यासाठी. तितकाच महत्त्वाचा तिसरा देखील पदार्थ आहे आणि तो म्हणजे आलं. तुम्ही चहामध्ये आल्याचा वापर करता, भाजीमध्ये करता. बघा, आलं जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं. तुम्हाला सर्दी असेल, पडसा असेल, याच्यामध्ये असणारे खनिज जे आहेत मॅग्नेशियम, कॅल्शियम, आयर्न, याच्यामुळे तुमचा कफ जो आहे तो कफ लवकर वितळण्यास मदत होते आणि म्हणून आपल्याला याचा एक तुकडा साधारण छोटा घ्यायचा आहे. 3ही पदार्थ हे एकजीव करण्यासाठी खलबत्त्यामध्ये मी याला मसाला तयार करून घेणार आहे. याला मी कुटून घेणार आहे. अजून एक पदार्थ लक्षात ठेवा, आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आता पाणी आपलं उकळलेलं आहे. याच्यामध्ये मी तयार झालेला मसाला एका व्यक्तीसाठीचा तुम्हाला सांगतोय पुन्हा तर मी टाकलेला आहे. आता हे मिश्रण आपण 1 ग्लास टाकलेलं होतं. 1 ग्लासचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपण याला उकळी येऊन देणार आहोत. त्याच्या आधी आपला चौथा पदार्थ तो म्हणजे सेंद्रिय प्रकारचा गूळ. लक्षात घ्या, सेंद्रिय प्रकारचाच गूळ घ्या ज्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नसेल. तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये एक चांगली ताकद देण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हा गूळ अत्यंत उपयुक्त असतो आणि म्हणून अशा प्रकारे 4 पदार्थ याच्यामध्ये टाकले. 4चं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अर्धा ग्लास होईपर्यंत काढा बनवायचा आहे. आयुर्वेदाचा एक नियम लक्षात घ्या, काढाही कुठलाही बनवाल 1 ग्लास घेतला असेल अर्धा ग्लास होईपर्यंत करा, कारण त्यातील सगळी तत्व जी आहेत ती त्यात उतरली पाहिजेत आणि मग आपला हे अर्धा ग्लास काढा आपला तयार आहे. घ्यायचा आहे कधी? सकाळी तुम्ही उठल्यानंतर 1 वेळेस घेणार आहात, रात्री झोपायच्या अगोदर 1 वेळेस घेणार आहात. असं सलग 2 ते 3 दिवस तुम्ही करताय. 100% तुम्हाला सर्दी, खोकला, अंगदुखी या सगळ्या व्याधींमध्ये चांगला फरक पडत असतो. ॲलोपॅथी बरोबर हा उपाय त्याच्याबरोबर करा. आनंदी राहा, निरोगी राहा.